नमस्कार. आपण पाहत आहात डहाणू मित्र न्यूज नेटवर्क. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू येथील चिंचणी बाजारात एसटी बसचा अपघात, दुकानाची भिंत तुटली, 3 जखमी. डहाणू तालुक्यातील चिंचणी बाजार परिसरात आज सायंकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने येणाऱ्या एसटी बसने रस्त्यालगत असलेल्या दुकानाच्या भिंतीला जोरदार धडक दिल्याने मोठे नुकसान झाले. या अपघातात दुकानाचे नुकसान होऊन परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि घटनेत किमान 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून जखमींना तातडीनं जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती.